नमस्कार. आवान बोल अजय कांडर सरांचा कविता संग्रह खूप वर्षांपूर्वी घेतला होता. त्यावेळेसही आवडला होता आणि ज्या ज्या वेळेस मी माझ्या बुकशेल्फमध्ये हा संग्रह पाहतो त्यावेळेस सहज तो हातात घ्यावा आणि वाचतच राहावा असं वाटत राहतं. मुळात अजय कांडर सर हे कोकणातले कवी आहेत. कोकणातला सगळा भोवताळ टिपायचं काम, तिथल्या कृषिनिष्ठ समाजाचं चित्रण करायचं काम त्यांनी कवितेत कायम केलेलं आहे. निसर्ग, प्राणी, पशु पक्षी यांच्यासह वाढताना स्त्रीच्या जगण्यातील धारणा, समजुती, वेदनांची भुयारं खणून त्यांना कविता रूप द्यायचं काम अजय कांडर सर प्रामाणिकपणे करत आलेले आहेत. त्यांची ह्या पुस्तकातली 2 नंबरची कविता आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवतोय. बायांना पाऊस नकोसा झालाय. बायांना पाऊस नकोसा झालाय या उतरत्या वयात. बायांना पाऊस नकोसा झालाय या उतरत्या वयात. पूर्वीसारखाच पाऊस आताही येतोय नियमित. पूर्वीसारखाच पाऊस आताही येतोय नियमित, पण सहनच होत नाहीये त्यांना, तुडुंब कोसळतो अंगावर तेव्हा. पण सहनच होत नाहीये त्यांना, तुडुंब कोसळतो अंगावर तेव्हा. भिजून घ्यावं लागतं निमूट. भिजून घ्यावं लागतं निमूट आणि वस्त्रावर वस्त्र बदलत कोरडं व्हावं लागतं सकाळ संध्याकाळ. आणि वस्त्रांवर वस्त्र बदलत कोरडं व्हावं लागतं सकाळ संध्याकाळ. नको नको असताना तो कोसळतो. नको नको असताना तो कोसळतो. त्याला नसते काळ वेळ शेतात वाटेत कुठेही. तेव्हा बाया सावरतात स्वतःला वागताना शेताभातात. तेव्हा बाया सावरतात स्वतःला वागताना शेताभातात. पाऊस पडला की त्या बोलतात एकमेकींशी. पाऊस पडला की त्या बोलतात एकमेकींशी. जीवापलीकडचं गुपित आपल्यालाच ऐकू येईल असं. जीवापलीकडचं गुपित आपल्यालाच ऐकू येईल असं. रिकतात एखाद्या आडोशाला, थांबतात तो घेईपर्यंत विसावा. रिकतात एखाद्या आडोशाला, थांबतात तो घेईपर्यंत विसावा. आणि ओल्या चिंब अंगानेच वेचतात आठवणी. ठेवून अंतर एकमेकीत, ठेवून अंतर एकमेकीत, ठेवून अंतर एकमेकीत. अजून एक कविता आहे. बाया पाण्याशीच बोलतात. एक घागर भरत नाही दुसरी रिकामीच, तरी रांगाच रांगा जातात वाढत. एक घागर भरत नाही दुसरी रिकामीच, तरी रांगाच रांगा जातात वाढत. बाया झऱ्यापाशी उभ्या आटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत. बाया झऱ्यापाशी उभ्या आटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत. डुंगलीतील झरा वाचू पाहतोय जीव. डुंगलीतील झरा वाचवू पाहतोय जीव. तिथे सर्वांचेच प्राण तहानलेले. चढणीचा घाट चढून उतरून बायांच्या पायात गोळे आणि डोळेही ओले. सुकून जावा कोम तसा वाळून गेला जीव. सोसून उन्हाच्या झळा थेंबा थेंबानेच पाणी त्या करू पाहतात आपल्याशी गोळा. किती वाढत जातो उन्हाळा झऱ्यावरच पहारा ठेवताना. त्यातली अजून एक कविता आहे. झडत गेलेल्या झाडाविषयीची गोष्ट. झाडाबरोबरच वाढत जाणाऱ्या मुली. झाडाबरोबरच वाढत जाणाऱ्या मुलीला आई सांगते झडत गेलेल्या झाडाविषयीची गोष्ट. झाडाबरोबरच वाढत जाणाऱ्या मुलीला आई सांगते झडत गेलेल्या झाडाविषयीची गोष्ट. आता तर कुणाला आठवतही नाहीत त्याच्या अस्तित्वाच्या खानाखुणा. मात्र माणसं पानगळीची कारणं चघळत आहेत पुन्हा पुन्हा. आता तर कुणाला आठवतही नाही त्याच्या अस्तित्वाच्या खानाखुणा. मात्र माणसं पानगळीची कारणं चघळत आहेत पुन्हा पुन्हा. चुरगळली इटुकली पिटुकली पाने. चुरगळली इटुकली पिटुकली पाने. त्यांनीच तोडल्या आहेत त्यांच्या फांद्या. आणि घालू पाहतायत घाव आता मुळावरच, वाटेत अडथळा नको म्हणून. मुलगी ऐकते. मुलगी ऐकते खुपसून डोळे जमिनीत कुतूहला पोटी. तेव्हा आई सांगतच राहते तिला
निमूट ऐकून घे, शब्द न शब्द समजून. आपणही होऊ नये वाटेवर कुणाचा अडथळा. आपणही होऊ नये वाटेवर कुणाचा अडथळा, आणि आपल्या अडथळ्याला ओलांडून जावं धीरानं, आणि आपल्या अडथळ्यालाही ओलांडून जावं धीरानं. पुढच्या मार्गाचा काढीत माग अधिक संयमानं. नाहीतर ऐसपैस चालताना कोवळ्या वयातच लागेल काटाकुटा, झाडा झुडपातच तुलाही न समजता सवरता, आणि काढावाही लागेल बघ तो बिनबोभाट, कुणालाच थांगपत्ता लागू न देता. कुणालाच थांगपत्ता लागू न देता. कुणालाच थांगपत्ता लागू न देता.